गोष्ट की जी आपल्याला शिकवेल 21 डेज थेरपी. हो, काय आहे ही 21 डेज थेरपी? एका गावामध्ये दोन वेगवेगळ्या कंपन्या होत्या आणि त्या दोन कंपन्या चपलांचा व्यवसाय करत होत्या. त्या दोन कंपन्यांनी एकाच वेळेस असं ठरवलं की आपल्या आपल्या सेल्स प्रतिनिधीला, म्हणजे जो त्या सेल्स मॅनेजर आहे, त्याला एका अशा गावात पाठवायचं की ज्या ठिकाणी आजपर्यंत चप्पल कोणीच वापरत नव्हतं किंवा किंबहुना त्या लोकांना चप्पल काय हे सुद्धा माहीत नव्हतं. सो ए कंपनीने त्यांचा सेल्स प्रतिनिधी त्या गावात पाठवला. त्याचप्रमाणे बी कंपनीने सुद्धा त्यांचा सेल्स प्रतिनिधी त्या गावात पाठवला. काही दिवस थांबल्यावर दोघांनी आपले आपले रिपोर्ट त्या कंपनीला सबमिट केले. आपल्या आपल्या कंपनीला रिपोर्ट सबमिट केले. त्यानंतर ए कंपनीच्या प्रतिनिधीने सांगितलं, सर ऍक्च्युली त्या गावात बिझनेस करून काही फायदा नाही, कारण तिथं कोणीच चप्पल वापरत नाही. उलट आपण आपली एनर्जी पण वेस्ट करू आणि पैसा पण वेस्ट करू. सो आपण हा नादच सोडून द्यायला हवा. तर दुसऱ्या कंपनीचा म्हणजेच कंपनी बी चा सेल्स प्रतिनिधीने त्यांच्या मॅनेजरला सांगितलं की सर, ही एकदम सुवर्ण संधी आहे, आत्ताच आपण तिथं बिझनेस स्टार्ट करायला पाहिजे. ही आहे खरी इन्व्हेस्टमेंटची वेळ, कारण तिथं कोणीच चप्पल वापरत नाही आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना चप्पल काय हे सुद्धा माहित नाही. सो आपण त्यांना एज्युकेट करू, चप्पल काय ते सांगू आणि आपल्या चप्पला तिथं खूप मोठ्या प्रमाणात विकल्या जातील. मित्रांनो, काय शिकलो आपण या गोष्टीवरून? आपण बघितलं की ए कंपनीचा प्रतिनिधी आणि बी कंपनीचा प्रतिनिधी या दोघींच्या विचारसरणीमध्ये खूप मोठा फरक होता. परिस्थिती एकच होती, पण विचारसरणीचा फरक हा लगेच आपल्याला जाणवला. सेम परिस्थिती आपल्यासोबत आहे मित्रांनो. आपल्याला करोनाच्या परिस्थितीमुळे 21 डेज लॉकडाऊन आहे आणि आपण सगळ्यांनी गव्हर्नमेंटला सपोर्ट करायला पाहिजे. पण या 21 डेज मध्ये आपण खूप काही अशा गोष्टी करू शकतो की ज्या आपण करणार होतो पण आपल्याकडे वेळ नाहीये ही सबब सांगून आपण आजपर्यंत कधीच केल्या नाही. सो ही सुवर्ण संधी तुमच्याकडे आली आहे. आता हे 21 डेज तुम्हाला निगेटिव्ह थिंकिंग मध्ये की काय आपण लॉकडाऊन मध्ये बसलोय, आपल्याला काहीच करता येत नाहीये, अशा सबबीमध्ये घालायचे की आपल्याकडे 21 डेज आहेत, खूप टाइम आहे. आपण जर वर्क फ्रॉम होम करत असू तर आपल्या कंपनीसाठी आपण केलेल्या कामाव्यतिरिक्त जो आपला टाइम ट्रॅव्हलिंग मध्ये जात होता तो टाइम सेव्ह होतोय आणि त्या उरलेल्या टाइमचा यूज आपण आपल्यासाठी करू शकतोय. अशा पॉझिटिव्ह वेने आपण बघितलं तर नक्कीच आपण खूप काही करू शकतो. मित्रांनो, 21 डेज थेरपी जर तुम्हाला माहिती असेल तर ती अशी सांगते की जर कोणतीही चांगली सवय किंवा कोणतीही सवय आपण आपल्याला जर स्वतः करून घ्यायची असेल तर ती गोष्ट आपण 21 डेज करायची, सातत्याने करायची. आणि जर आपण 21 डेज ती गोष्ट कंटिन्यू करत राहिलो तर ती आपली सवय बनून जाते, ती आपली हॅबिट बनून जाते. सो आपण अशी काहीतरी गोष्ट करायची या 21 दिवसात की ती आपली सवय बनेल, ती आपली हॅबिट बनेल आणि तिचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. सो आपण या 21 डेज मध्ये काय करू शकतो आणि काय नाही करू शकत ते आपण बघू. सो सगळ्यात महत्वाचं आपण काय नाही करायला हवं माझ्या दृष्टीने, न्यूज. आपण न्यूज फक्त अर्धा तास बघितलं तरी सफिशियंट आहे, कारण कंटिन्यू त्याच न्यूज आपल्याला दाखवल्या जातात. सो आपण कमीत कमी अर्धा तास न्यूज बघितलं तरी खूप आहे. सोशल मीडियावर अननेसेसरी मेसेज फॉरवर्ड करण्यात वेळ न घालवलेलाच बरा. इमोशनल मेसेज आपण फॉरवर्ड नाही करायला पाहिजे. निगेटिव्ह मेसेज आपण फॉरवर्ड करणं टाळायला पाहिजे. जेवढी ट्रस्टेड आपल्याकडे इन्फॉर्मेशन आहे तेवढीच आपण जमलं तर सेंड करायला हवी, नाही केली तरी काही फरक पडत नाही. वेस्ट आपण करणं कमी करायला पाहिजे. अगदी कागदाच्या तुकड्यापासून तर इलेक्ट्रिसिटी किंवा वॉटर आपण कसं सेव्ह करू शकतो हे आपण या दिवसांमध्ये शिकतो. म्हणजे वेस्टेज आपण टाळायला पाहिजे. 21 डेज आपल्याकडे आहेत म्हणजे आपण झोपूनच राहायचं कधीच तुमच्या मनाला वाटू देऊ नका. आपल्याला 6 ते 7 तास शरीरासाठी झोप सफिशियंट आहे. सो आपण त्याच्या वर झोपून आपला वेळ वाया न घालवलेलं खूपच बरं. आता आपण काय करू शकतो या 21 डेज मध्ये? आपण आपले जे मित्र आहेत, रिलेटिव्ह आहेत की आपण त्याच्यासोबत कधीपासून बोलत नव्हतो तर त्यांना आपण एक व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियावर ग्रीटिंग्स मेसेज कमीत कमी 1 किंवा 2 दिवसभरात सेंड करू शकतो.
आपल्याला ज्या गोष्टी करायच्या होत्या पण आपला वेळेअभावी आपण करू शकत नव्हतो, त्या हॉबीज आपण करू शकतो. घर क्लीन करू शकतो. त्यासाठी आपण फक्त प्रिकॉशन्स घ्यायला हवी की नाकातोंडाला रुमाल बांधावा आणि मग आपण आपलं घर क्लीन करू शकतो, जे आपल्याला करायचं होतं पण आपल्याकडे वेळ नव्हता. त्याच्यानंतर आपण अशा गोष्टी शिकायला हव्यात या 21 दिवसात. इंटरनेट खूप छान माध्यम आहे, त्याच्यातून आपण घर बसल्या खूप गोष्टी शिकू शकतो की ज्याच्याने आपल्यात खूप चांगले बदल घडतील. आणि बघा, ज्या गोष्टी आपल्याला येत नाहीये त्या मुद्दामच आपल्याला शिकायच्या आहेत. सपोज तुम्ही डान्सिंग शिकू शकतात घरात, सिंगिंग शिकू शकतात, तुम्हाला काही वाद्य वाजवण्याची आवड असेल तर ते तुम्ही करू शकता, तुम्ही रायटिंग करू शकतात, रीडिंग करू शकतात. सो याच्याने तुमची पॉझिटिव्ह एनर्जी अजून डेव्हलप होईल आणि निगेटिव्ह एनर्जी पासून तुम्हाला दूर ढकलेल. सो फ्रेंड, आपल्याकडे हा जो वेळ आहे खूप महत्वपूर्ण वेळ आहे. जर तुम्ही स्टुडंट असाल तर तुमची शाळा, कॉलेज, क्लासेस बंद आहे. सो तुम्हाला स्वतःला डेव्हलपमेंट करायला वेळ मिळाला आहे. तुम्ही जॉब करत असाल, तुमचं वर्क फ्रॉम होम असेल तर ऑफिसचं काम झाल्यानंतर तुमच्याकडे जो वेळ उरतो त्याचा तुम्ही वेळेचा उपयोग तुमच्यासाठी करू शकता. 21 डेज थेरपी नक्कीच तुम्हाला बेनिफिट देईल अशी मी आशा बाळगतो. थँक्यू.